आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण मसाला शेंगदाणा बनवतोय, एकदम कुरकुरीत असे आणि पटापट बनवून तयार होतात। त्याच्यासाठी मी इथे 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत। हे शेंगदाणे आपल्याला निवडून घ्यायचे आहेत। आतमध्ये जर कुस्का वगैरे जो काय शेंगदाणा असेल तो काढून टाकायचा आणि व्यवस्थित असे निवडून घ्यायचे। तुम्ही लहान पण शेंगदाणे असतात, मोठे पण, तुम्ही कोणतेही शेंगदाणे घेतलेत तरी चालू शकतं। आता मी इथे एक वाटी घेतलेली आहे। वाटीमध्ये मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे। हा मसाला बनवून घ्यायचा आहे, एकत्र व्यवस्थित असं ढवळून घ्यायचा आणि हा आपल्याला बाजूला ठेवायचा आहे। हा एवढ्यात लागणार नाही, आपल्याला सगळ्यात शेवटी लागणार आहे। आता मी इथे एक भांडं घेतलेलं आहे। भांड्यामध्ये 1 वाटी बेसनचं पीठ घालते। त्याच्यामध्ये मी इथे 1.5 चमचा तांदळाचं पीठ घेणार आहे। आतमध्ये आपण 2 चमचे मिरची पावडर घालणार आहोत। ही मिक्स मिरची पावडर आहे, काश्मीरी मिरची पावडर पण ह्याच्यातच ॲड आहे। आतमध्ये 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे। पाऊण चमचा मीठ घेतलेला आहे मी इथे। पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हिंग पावडर घ्यायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं। व्यवस्थित एक झालं पाहिजे हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं एकजीव झाल्यानंतर आतमध्ये मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही आहे, थोडं पाणी घालायचं आहे। 1 वाटी पूर्ण मला पाणी लागणार नाही आहे, मी थोडं पाणी घालते। हे बघा, थोडं पाणी घालायचं आणि ढवळून घ्यायचं। बघा, अशा प्रकारे हे मिश्रण बनवायचं आहे आपल्याला। हे बघा, हे एवढं जाडसर झालं पाहिजे, असं एकदम पण पातळ करायचं नाही जास्त पाणी घालून, म्हणजे शेंगदाण्याला ते अजिबात लागणार नाही। एवढीच कन्सिस्टन्सी बरोबर आहे पिठाची। हळद घालायची राहिलेली, मी इथे पाव चमचा हळद घालते आतमध्ये। हे पीठ व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं, म्हणजे मस्तपैकी पीठ बनवून तयार होतं। हे बघा, तुम्ही बघू शकताय, छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे। इथे मी आतमध्ये शेंगदाणे घालते। शेंगदाणे घालून घ्यायचे आणि पूर्ण असं ढवळून घ्यायचं। प्रत्येक शेंगदाण्याला हे पीठ आहे ते लागलं पाहिजे। हे बघा, चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे। इथे मला पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे। हे पाव वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे। 1 वाटी बेसनसाठी मी इथे पाऊण वाटी पाणी वापरलेलं आहे। हे बघा, अशा प्रकारे आपलं हे तयार झालेलं आहे शेंगदाण्याचं बॅटर बनवून। मी इथे तेल कढईमध्ये गरम करत ठेवलेलं आहे। एकदम कडकडीत तेल करून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकदम कडकडीत झाल्यानंतर आतमध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे। मसाला लावलेले आहेत ना, बेसन वगैरे, ते घालून घ्यायचे आतमध्ये। आणि गॅस मीडियम ठेवायचा घालून झाल्यानंतर। शेंगदाणे आतमध्ये घालून झाल्यानंतर कडकडीत गरम तेलामध्ये घालायचे आणि नंतर मीडियम गॅसवर भाजायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात ते। हे बघा, घातल्याबरोबर लगेच असे ढवळावे लागतात, नाहीतर ते असे गठ्ठा होणार त्याचा। लगेच असे ढवळायचे, तेलामध्ये घातल्याबरोबर ढवळायला सुरुवात करायची आणि मीडियम गॅसवर व्यवस्थित असे भाजून घ्यायचे। मस्त असे कुरकुरीत बनून शेंगदाणे तयार होतात, मसाला शेंगदाणे। हे कमीत कमी 1.5 ते 2 महिने टिकतात। तुम्ही एकदा बनवून ठेवले की 1.5-2 महिने राहणार।
आणि चांगलं तेल वापरतो आपण. चांगल्या तेलातले असे शेंगदाणे तुम्ही कधीही लहान मुलांना देऊ शकता, तुम्ही खाऊ शकता मस्तपैकी. आणि पावसाळ्यात तर एकदम छानच लागतात. अशा प्रकारे हे शेंगदाणे तुम्ही बनवा. आणि आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा, हा मसाला आपण जो मगाशी बनवलेला ना, तो ह्याच्यावर घालून घ्यायचा या शेंगदाण्यावर तळून काढलेल्या, आणि ढवळून घ्यायचा व्यवस्थित. आणि अशा प्रकारे आपले मसाला शेंगदाणे बनवून तयार झालेले आहेत. ह्या पावसाळ्यात नक्की ट्राय करा.